गिरीश सर, रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. थँक्यू. आम्हाला खूप छान वाटतंय की तुमचं आतापर्यंतचं जे संचित आहे ते आमच्या बरोबर शेअर करायला तुम्ही आलेला आहात. मलाही खूप छान वाटतं अशा वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमात मी बोलतोय म्हणून. कारण 30-35 वर्षाचा रंगभूमीवरचा तुमचा प्रवास, 47 व्यावसायिक नाटकं, आणि मी तुमच्याविषयी असं ऐकून आहे की वैविध्य जपता तुम्ही. प्रत्येक भूमिका आधीपेक्षा वेगळी असेल असा तुमचा एक म्हणतो ना जाणीवपूर्वक घेतलेला निर्णय असतो म्हणा, आणि अभ्यासपूर्ण प्रत्येक भूमिका करता. तर ह्या सगळ्याविषयी तुमच्याकडनं आज आम्हाला जाणून घ्यायचंय. पण मुळात तुम्ही डॉक्टर गिरीश ओकांची सुरुवात अभिनेता गिरीश ओक अशी कशी झाली हे ऐकायचं. काय मी जेव्हा वळून पाहतो मागे तेव्हा मलाही कळत नाही कशी झाली ती. काय मोठी मोठी वाक्य आपण वाचतो पुस्तकात आणि त्याचे अर्थ जेव्हा आपल्याला कळायला लागतात किंवा ते आपल्या बाबतीत घडतं तेव्हा मग डेस्टिनी तुमचं बोट धरून तुमच्या डेस्टिनेशनला नेते वगैरे असं काहीतरी वाक्य असतं. किंवा तुमचा छंद तुमच्या उपजीविकेचं साधन बनतो त्यासारखी गंमत कशात नसते वगैरे असे काहीतरी वाक्य आपण वाचतो. किंवा अतिशय वापरून गुळगुळीत झालेली एक टर्म आहे, दॅट इज जॉब सॅटिस्फॅक्शन. तसं सॅटिस्फॅक्शनची व्याख्या काय, मग पैसा म्हणजे सॅटिस्फॅक्शन का सॅटिस्फॅक्शन म्हणजे इतर काही आहे, किंवा सहज मिळे तेथ जीव तृप्तता न पावे जे सुदूर तेथे मन धावे असं काहीतरी असतं, कविता वाचतो आपण. तर हे सगळं मला इन शॉर्ट सांगायचं झालं तर मी काही खूप 90% वरचा विद्यार्थी कधीच नव्हतो, नाही, हुशार नाही. माझं असं म्हणणं आहे की ते सगळ्या गोष्टी सरावाने येतात. बुद्धी म्हणजे मेंदूवरच्या सुरकुत्या सगळ्यांच्या काही फारशा बदलत नाहीत, सराव बदलतो, प्रॅक्टिस बदलते. माझ्या बाबतीत कसं झालं, मी एका मध्यमवर्गीय सुशिक्षित कुटुंबातला एकुलता एक मुलगा, माझी मोठी बहीण आणि मी. माझे वडील इलेक्ट्रिकल इंजिनियर, ते पॉवर स्टेशनला होते जनरेशनला, म्हणजे MSCBमध्ये. त्यामुळे मी कॉलनीजमध्ये सगळं लहानपण गेलं माझं. तर कॉलनीजमध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्याला म्हणतो आपण, शालाबाह्य ज्या गोष्टी असतात, म्हणजे डान्स असतो, नाटिका असते किंवा चित्रकला असतं, असं काहीतरी असं, ह्याच्यात कुठेच भाग घेता येत नाही या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलरली. कारण कॉलनीतून एक स्कूल बस त्यांना उचलते आणि शाळेसमोर टाकते, शाळा सुटली की तिथून उचलते आणि कॉलनीत टाकते. सो शाळेत ज्या या गोष्टी होतात त्या होत नाहीत. कॉलनीमध्ये तबल्याचा क्लास नसतो, चित्रकलेचा क्लास नसतो, छंदवर्ग नसतो, नाटक बिटक असं काही नसतं. तिथे स्पोर्ट्स असतात सगळे. सो वयाच्या 17 वर्षापर्यंत मी सगळे खेळ शिकलो. खरं तर म्हणजे ते मला खूप चांगलं वाटतं. आता मी ज्या खेळांबद्दल आता मुलांना माहीत पण नसेल असे खेळ मी खेळलेले आहेत. जे इंडोर आउटडोर गेम्स आपण जे नॉर्मल म्हणतो ते म्हणजे टेबल टेनिस, कॅरम, बॅडमिंटन, ह्या इंडोर्स, आणि बाहेरचे फुटबॉल, व्हॉलीबॉल, हॉकी, स्विमिंग. मग त्याच्या व्यतिरिक्त जे असतात गिल्लीदंडा, मग बनवणे गिल्लीदंडा, किंवा भोऱ्याला आर लावणे, किंवा पतंग तयार करणे, मांजाल स्वतः लुगदी घोटून तयार करणे, या गोष्टी ज्या आल्या मला त्या आल्या नसत्या शहरातल्या लोकांना. पण हे होता होता नाटकाशी संबंध कधी नव्हता. खरं तर फार हुशार विद्यार्थी नसल्यामुळे वडिलांनी सांगितलं की तो BAMS नावाचा कोर्स आहे जो पॅरलल आहे. आत्ता गेल्या काही वर्षात आयुर्वेदाला एकदमच ऊर्जित अवस्था आली आणि लोक फारच लगेच आपल्याच कडचं खरं तर ते शास्त्र, आणि त्याच्या मागे आता परत रामदेव बाबांमुळे जायला लागलेत वगैरे अशा गोष्टी असतात त्या. ठीक आहे, पण ते तेव्हा तेवढं फारसं हे नव्हतं. पण पॅरलल कोर्स आहे, तू ॲडमिशन घे. आणि मी ॲडमिशन घेतली आणि नोटीस बोर्डवर एक नोटीस लागली. तोपर्यंत कुठलीही गोष्ट ग्रुपनी करायची असा पिंड तयार झाला होता. मी कुठलीच गोष्ट एकट्याने केली नाही. जेवलो सगळ्यांबरोबर तरी एकत्र, पिरियड बंक केला तरी एकत्र, खेळलो तरी एकत्र. एकटा नव्हतोच मी कधी, सगळं ग्रुपनी करायचो. कॉलेजला आलो ते पण स्ट्राईक केले 2, जेलमध्ये गेलो, रास्ता रोको केलं. खूप पॉप्युलर होतो कॉलेजमध्ये. मी म्हणतो लवेबल रास्कल होतो मी कॉलेजचा. आमच्या सगळ्या कॉलेजवर आमचं भयंकर प्रेम होतं, भयंकर पॉझेसिव्ह होतो आम्ही कॉलेजच्या सगळ्या गोष्टींबद्दल. सो तिथे जाऊन पॅनल फॉर्म केलं. मी आता खूप पटपट सांगतोय पण या गोष्टी खूप अशा घडल्या. पॅनल फॉर्म केलं, त्याची पहिली ड्रामा सेक्रेटरीची पोस्ट लढवली, जिंकून आलो, निवडून आलो. आणि मग नोटीस बोर्डवर नोटीस लागली. ते नाटक होतं हे घेतलं शिंगावर, दॅट वॉज माय फर्स्ट प्ले. आणि नोटीस लागली, मी सिलेक्शनला गेलो. आता त्याला ऑडिशन बिडिशन असे शब्द तेव्हा माहीत पण नव्हते, ऑडिशन काय असते ते. नाटकाचं सिलेक्शन, ते आमच्या कॉलेजमध्ये एक पेशवे नावाचा क्लर्क होता, तो नाटक बसवायचा दरवेळी. त्याच्यात मी पास नाही झालो. त्याच्यात खरं तर एक
छोटे छोटे रोल होते, मेन रोल आमचे कोणतरी करणार होते सिनियर्स, आणि मी काय म्हटलं त्याला की म्हटलं तू मला यात ठेव तुझ्या नाटकाच्या टीममध्ये, मी तालमीचा हॉल झाडीन, चहा बिहा आणून देईन, तालीम संपल्यावर मुलींना सोडीन बिडीन घरी वगैरे, हसली सामाजिक कार्य करीन. मला राहायचं होतं त्या प्रोसेसमध्ये. आणि काय माहीत नाही, ते जे वाक्य मी मागाशी म्हणलं, डेस्टिनी तुमचं बोट धरून डेस्टिनेशनला नेते, तसं जोशी नावाचे एक सर होते, त्या वर्षीचे आमचे ड्रामा इन्चार्ज होते गॅदरिंगचे. त्यांनी त्या पेशवेला सांगितलं, त्या नाटकात एक पारशाचा रोल आहे, पारशी बॉस असतो, घेतलं शिंगावर नावाचं नाटक, ज्याच्यावर पुढे फिल्म पण झाली, दोन्ही घरचा पाहुणा वगैरे. तर त्यातल्या एक पारशी बॉसच्या 3 एंट्रीज आहेत 3 अंकात फक्त, तर तो रोल तू ह्याला दे असं त्यांनी मला शिफारस केली. वशिला, रेकमेंडेशन, आणि खूप नंतरची नावं आली आता, पण तो वशिला होता. त्यांनी सांगितलेला की तो हा रोल तू त्याला दे. मे बी मी कोकणस्थ असल्यामुळे पारशासारखा दिसतो, तर साधारण त्यांना लक्षात आलं असावं, ते रोल त्यांनी मला द्यायला लावला. तो रोल मी केला, आणि त्या वर्षीच्या त्या गॅदरिंगच्या आमच्या नाटकात का होईना पण मला ॲक्टिंगचं पहिलं बक्षीस मिळालं. आणि मग कसं होतं की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतं म्हणतात ना, तसं काळ सोकावला. आणि मग तिथून जे लागलं ते मग प्रत्येक वर्षी गॅदरिंगचं नाटक, मग इंटर कॉलेजिएट 1 ॲक्ट प्ले कॉम्पिटिशन्स, मग पुढे मी त्या डिरेक्ट पण करायला लागलो. त्याचं मग शेवटी म्हणजे शेवटच्या वर्षी मग मला युनिव्हर्सिटीला मी बेस्ट डिरेक्टर बेस्ट ॲक्टरपर्यंतचा तो प्रवास सगळा त्या कॉलेजमध्ये घडला. आणि तिथे नाटक खूप झालं. मग ते गॅदरिंग पुरतं न राहता राज्यनाट्य स्पर्धा, कामगार कल्याणच्या स्पर्धा, इतर काही नागपुरातली नाटकं, सेमी कमर्शियल म्हणूया आपण, गणपती उत्सवात जी नाटकं होतात ती वगैरे, झाडेपट्टीतली काही नाटकं ती जाऊन मला मिळायला लागली, मी केली काही. असं ते 6.5 वर्षाचा काळ जो आहे तो खूप नाटक सॅच्युरेशन झालं. पुन्हा एकदा तुमचं बोट धरून नेतेला एक कारणीभूत असतात, निमित्त असतात, तसे मोहन कोठीवान नागपूरचे आणि धनंजय भावे नागपूरचे. तर आम्ही तेव्हा एक अपेक्षा नावाची संस्था फॉर्म केली, नागपुरात एक कमर्शियल नाटक करूया आपण, म्हणजे त्याचे काही प्रयोग होतील, निदान 15-20 का होईना. तर ह्या दोघांना आम्ही बोलवायचो, बाकी टीम नागपूरची असायची. त्यात मी 3 नाटकं ह्या दोघांबरोबर केली. नाथा हा माझा वेगळं व्हायचा आहे मला, आणि तुझं आहे तुझं पाशी, त्या तिन्हीमध्ये मी या दोघांबरोबर होतो. तर तेव्हा मोहन कोठीवान मला म्हणाले होते की तू जर का पुढे करिअर म्हणून हे घ्यायचा विचार केलास आणि मुंबईत आलास तर तुला पुन्हा तेच गॉडफादर वगैरे असं नावं असतात, वशिला, नाव सुचवणे किंवा रेकमेंड करणे, किंवा त्याचा तो पित्तू आहे, त्याचा तो पंटर आहे वगैरे काय तू शब्द म्हण काही, पण ते कोणतरी लागतं एक, तर ते मी करीन. आणि ते जे असतं ना ते तुम्हाला सतत असं खुणवत राहतं, आणि त्याच्याकडे कल असेल तर फार खुणवत राहतं. मग अशा टाईपचं ते सगळं होतं. मग मुंबईत आल्यावर पहिलं व्यावसायिक नाटक कुठलं? हां, आणि ते कसं मिळालं, आसपास कोण होतं, त्यांच्याकडनं काय शिकायला मिळालं, सगळं सांगा. मुंबईत आलो, ठाण्याला गोडबोले हॉस्पिटल म्हणून एक हॉस्पिटल आहे, आता ते खूप बंद केलं सरांनी आमच्या. CG गोडबोले म्हणून ठाण्याचे सिव्हिल सर्जन होते एकेकाळी, त्यांचं हॉस्पिटल आहे. तिथे मी RMO नावाच्या पोस्टवर लागलो. आता RMO हे फार रेसिडेन्शियल मेडिकल ऑफिसर असं त्याला फुल फॉर्म जरी असला तरी ती पोस्ट असते ती वॉर्ड बॉय टू 24 तास डॉक्टर अशी हरकाम्याची पोस्ट असते, पुलंच्या नारायणसारखी. तो काहीही करायला तयार, म्हणजे वेळ पडली तर ड्रेसिंग पण करायचं, वेळ पडली तर आलेल्या स्पेशालिस्टबरोबर राऊंड घ्यायचा, सगळं. तो जॉब मी घेतला, आणि जॉबला काहीतरी 15-20 दिवस झाले असेल, महिना झाला असेल, मी मोहन कोठीवानांना फोन केला. म्हटलं मी आलो आहे, पण ह्यासाठी नाही आलो आहे, म्हटलं मला नाटक पाहिजे. ते म्हणाले काय करतोयस? म्हटलं मी असं इथे करतोय. त्यामुळे आज ये. त्यांनी नवरे मंगल कार्यालयात मला बोलवलं. प्रभाकर नेवगी नावाच्या लेखकाचं, ते तेव्हा सकाळमध्ये उपसंपादक होते. बाबासाहेब कोरे नावाचे गृहस्थ होते, त्यांच्यावर घडलेली एक केस त्यांनी वर्तमानपत्रातून क्रमशः लिहिली होती, त्याच्यावर त्यांनी नाटक लिहिलं होतं. शिवाजी पार्क भागात त्यांचं एक वाईन शॉप होतं, त्या राजकीय व्यक्ती होती ती, कोणतरी कुठल्या तरी पार्टीची, आय डोंट नो एक्झॅक्टली, आय डोंट रिमेंबर एक्झॅक्टली. तर त्यांनी एका नटीवर ती प्रसंग करायचा प्रयत्न केला असतो. त्या नाटकाचे दिग्दर्शक होते शशिकांत निकते, आणि त्या नाटकात संजीवनी बिडकर त्या ॲक्ट्रेसचं काम करत होती, आणि श्रीकांत मोघे आरोपीचे वकील, आणि सरकारी वकिलाचा रोल एक अरुण पाटील नावाचा मित्र माझा करत होता, आणि जजचा रोलसाठी मला त्यांनी बोलवलं होतं. म्हटलं चला जज तर जज, एंट्री म्हणून तयार झालो. नाटकाला 3 दिवस शिल्लक होते फक्त. नाटकाचं ओपनिंग 3 दिवसावर आलं होतं, आणि त्यांचा जजचा रोल करणार माणूस काहीतरी वेळेवर त्याचा प्रॉब्लेम झाला होता. तर मला म्हणाले की ते करशील का? म्हटलं करतो, तेव्हा चॉईस नसतो.
बेगर्स हॅव नो चॉईस असं म्हणतात. त्यामुळे म्हटलं करतो. आणि मी गेलो. दुसऱ्या दिवशी आलो तर अरुण पाटील, मला अजून आठवतं, डेस्टिनीला ही सगळी ठरलेली माणसं आहेत. अरुण पाटील साधना विद्यालय सायनला शिक्षक म्हणून नोकरी करायचा आणि त्याला सुट्टी मिळणार नव्हती. आणि अरुण पाटील वॉज प्लेईंग पब्लिक प्रॉसिक्युटर, सरकारी वकील. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन सांगितलं की मी नाही करू शकत आहे. शशिकांत निघताना माझ्याकडे पाहिलं, म्हणाला की चांगला आहे उंचा पिरा, तू करशील का सरकारी वकील? म्हटलं अरे अंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, तसं म्हटलं हो का नाही करणार म्हटलं. त्यामुळे पाठ होईल म्हटलं करीन, कर. आणि असा तो रोल मला मिळाला. मी तेव्हा माझ्या सरांकडे गेलो, सरांना सांगितलं, म्हटलं मी अशा कारणासाठी. तर सर पण सी जी गोडबोले अजून मला ते मी आमचे संबंध आहेत आता, त्यांना खूप कौतुक वाटतं माझ्याबद्दल. ते म्हणाले की अरे तू काय सांगतोयस मला हे? म्हटलं हो सर, मी यासाठी आलो होतो, मी खोटं बोललो तुमच्याशी, पण मला आता मिळालंय ना, मी जातो. मला अजून आठवतं त्या माणसाने त्या काळात माझ्या वरच्या खिशात 100ची नोट टाकली होती. म्हणाले की गिरीश तू जागा सोडू नकोस, तुला खाण्यापिणं इथे जेवण बिवण आहे, राहायचे बिचे हाल असतात मुंबईत. म्हटलं नको सर, मला ते माझी ती हे नाही आहे. म्हणजे तिथून पण मी दवाखाने सामान बिमान विकून आलो होतो. ते काहीतरी लिंगरिंग राहिलं ना तुमचं, की परत जाण्याचे मार्ग तुम्ही कापले नाहीत ना दोर, तर तुम्ही परत जाऊ शकू किंवा असं राहता. त्यापेक्षा ते तोडून टाकायचे की नको, म्हणजे नाहीच आहे. आणि मला इथेच करायचं होतं. सो मी त्याला म्हटलं की नाही मी जातो, मला वाटलं तर मी येईन म्हटलं तुमच्याकडे. मी तिथून आलो आणि भवानी शंकर रोडवर विदर्भ वैभव मंदिर नावाची एक आहे, अजूनही आहे. आता ती बिल्डिंग नवीन झाली. तेव्हा बिल्डिंग जी होती त्या बिल्डिंगमध्ये 10 रुपये पर डे कॉटवर कॉट मिळायची. एक कॉट, 7-8 कॉट असायचे एका रूममध्ये. आणि त्या कॉटवर झोपलं आणि भवानी शंकर रोडवरून जर का ट्रक किंवा डबल टेकर गेली तर कॉट हलायची अशी, एवढी ती बिल्डिंग मोडकळीला आली होती. तिथे मी राहिलो होतो. आणि मग मी जिन्यात आलो. जिन्यातला लाईट चालू ठेवू शकत होतो, कारण आतला लाईट चालू ठेवता येत नाही, कारण झोपलेले असतात लोक. आणि तिथे स्क्रिप्ट घेऊन पाठ केलं सगळं. दुसऱ्या दिवशी रंगीत तालीम होती. कामगार क्रीडा भवन, म्हणजे एल्फिन्स्टन परेलच्या बाजूला ते मोठं ग्राउंड आहे जिथे आदेशनी दांडिया बिंड्या मागे केलं होतं बघ, ते एक मोठं स्टेज वगैरे. त्या स्टेजवर रंगीत तालीम. गेलो तालमीला, पाठ केलेलं होतं सगळं ते रात्ररात. आणि तिथे जाऊन समोर मोगे बिगे म्हटल्यानंतर बोबडी वळायला लागली. निघताना काय वाटलं कोणाच ठेवतं, मला नाही नाही आहे, तुला पाठ आहे, जरा का घाबरू नकोस, कर. आणि दॅट वॉज माय फर्स्ट कमर्शियल प्ले. शिवाजी मंदिरला त्याचा प्रयोग 4थ्या दिवशी झाला. आणि मला अजून आठवतं की तेव्हा सीमा सावंत लोकसत्तामध्ये मखमल नावाचा सदर लिहायची. तर त्याच्यात तिने, म्हणजे आता त्याच्यानंतर किती रिव्ह्यू झाले असतील किंवा काय अवॉर्ड मिळाले असतील, पण ते जे काय व्यावसायिक नाटकातलं जसं एक नाटक यावं, त्याचं पुस्तक छापलं जावं, त्याचं पान उघडल्यानंतर असं दिसावं की या नाटकाचा प्रथम प्रयोग अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक, काल की कास्ट लिस्ट असेल त्याच्यात तुमचं नाव येतं, ते जे पहिलं येतं ना, तसं की उत्तम आवाज आणि उत्तम शब्दोच्चार असलेला एक चांगला देखणा नट रंगभूमीला मिळालेला आहे, याची कृपया दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी नोंद घ्यावी, असं ते लिहून आलं. त्यांनी पण रेकमेंडेशन केलं म्हणजे तुमचं. काय वाटतं ते आता मी नाही सांगू शकत. नाही ते खरंय. दॅट वॉज माय फर्स्ट. त्याचं नाव होतं साहेब विरुद्ध मी, त्या नाटकाचं नाव. त्या नाटकाचे 50 प्रयोग झाले. फार चाललं नाटक. सुरुवातीच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणालात तसं की जी येते ती भूमिका कदाचित करायला लागली असेल, पण जेव्हा भूमिका निवड आपल्या हातात येते अभिनेत्याच्या, तेव्हा आता स्क्रिप्ट समोर आल्यावर कुठल्या प्रकारच्या भूमिका निवडायच्या हे कुठल्या निकषांवर ठरवता, किंवा काय तुम्हाला किंवा कोणीही एखाद्या नाट्यकर्मीनी ठरवताना कुठल्या निकषांवर ठरवावं? सुरुवातीला चॉईस नव्हताच. रिप्लेसमेंट नावाचे अजून एक प्रकार असतो. हे तरी नाटक, माझं पहिलं नाटक फ्रेश रोल तरी केलं मी, त्याच्यानंतर मला बऱ्याच रिप्लेसमेंट्स करायला लागल्या. रिप्लेसमेंटमध्ये कसं असतं ना, की तुम्ही तिकडे नागपूरला किंवा कुठल्याही गावात जिथून तुम्ही येता तिथे तुमच्यासारखे तुम्ही वगैरे असता, तुम्हाला ज्या मेडल मिळालेले असतात, तुम्ही फार तिथले एकदम बनचुके झालेले असता, आणि तुमच्यासाठी तालीम बिलीम थांबते. मग तुम्ही डिरेक्टरला मला मोटिवेशन मिळत नाही आणि जस्टिफिकेशन मिळत नाही, अरे फालतू हे शब्द वापरता आणि उगीच काहीतरी असं, आणि खूप छळता डायरेक्टरला, प्रत्येक ह्याच्यासाठी काहीतरी खूप अभ्यास करता. आणि कट टू रिप्लेसमेंटला तू या वाक्याला उठायचं, या वाक्याला जायचं, तिथे बसायचं आणि पुढचं वाक्य म्हणायचं. असं एकदम भंबवायला होतं की अरे बापरे, मी काय, मला पटत नाही आहे हे, किंवा काहीही सांगता येत नाही. बरं, कळत असतं समोरचा माणूस काय लायकी शब्द वापरत नाही, मी पण खरंच कळत असतं की ह्या माणसाला काही कळत नाही थिएटरमधलं, किंवा आपल्याला काही कळत नसतं, कधीच कोणाला कळत नाही असं मला वाटतं. मरेपर्यंत थिएटर फारच पुढची गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण सगळ्याच लोकांच्या बोलण्यात आपण ऐकतो की माझ्यापेक्षा फार मोठी माणसं आहेत, त्यामुळे म्हणजे हे एंड कुठे असंच कळत नाही. मग असं आहे तर ते
कळतं की हा माणूस सांगतोय ते काही ह्याला, पण ते करावं लागतं. आणि ते जे रिस्ट्रिक्शन आहे ना, ती ताकद आहे ॲक्च्युली, असं मला वाटतं. हे कुठल्याही पुस्तकात लिहिलं की नो नो, तुमची अवहेलना, तुमची कुचंबणा, तुमचा अपमान, तुमच्यावर टाकलेल्या बंद्या, तुमचं रिस्ट्रिक्शन, तुम्ही कोणाला ओळखत नसता, तुम्हाला कोणी ओळखत नसतं, तुमच्या खिशात पैसे नसतात, तुम्हाला राहायला जागा नसते, तुमच्या पोटात अन्न नसतं, सगळ्या बाजूनी तुम्ही कसपट असता, तुमच्यासारखे हजार असतात. आणि नागपूरमध्ये तुमच्यासारखे तुम्ही असता. घरात माझे वडील इलेक्ट्रिक इंजिनियर, चीफ इंजिनियर पोस्टला काम करायचे, त्यामुळे मी कॉलनीमध्ये RDO साहेबांचा मुलगा म्हणून वावरायचो. वॉज टू बिहेव लाईक अ राजपुत्र देअर, कारण मी कॉलनीचा सगळ्यात टॉपमोस्ट बॉसचा मुलगा होतो. कट टू मी जेव्हा रानडे रोडला पेंगेस म्हणून राहायचो, तेव्हा मला कुशीवर वळायला पण जागा नसायची, किंवा कॉमन टॉयलेटला लाईनीत उभं राहायचो. मी विचार करायचो, म्हटलं काय आहे, मी काय केलं. असं म्हटलं नाही यार, ते मी बाबांचा मुलगा होतो, इथे मी आहे. असं सगळं जी ती काय आहे ना, ती जेव्हा तुम्हाला फ्रेश रोल मिळतो, ह्या सगळ्या ह्याच्यात मी त्या रिप्लेसमेंट्स, त्या रिप्लेसमेंटमधली गंमत सांगतो. एकदा रिप्लेसमेंट मी करत होतो, तरुण तुर्क म्हातारे अर्क, तर त्याच्या एका तालमीला मी लेट पोचलो, तर माझ्या जागी अजून एक मुलगा वाचन करत होता. माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. इतकी इन्सिक्युअर्ड आणि अशी अस्थिर पोझिशन तुमची इथे असते. तुम्हाला परत जायचं नसतं, इथेच सर्वाईव्ह व्हायचं असतं. आणि रोल तर मिळत नसतात, मिळाले ते असे मिळतात. आणि त्याच्यानंतर जे तयार होतं नसतं ते एखाद्या वुल्कानोसारखं आतमध्ये तयार झालेलं असतं. म्हणजे मला एक तुलना किंवा उपमा द्यायची वाटते किंवा उदाहरण द्यायचं वाटतं. नमकराम नावाची एक फिल्म आहे, बेकेटवर बेईमान झालं, बेईमानवर ऋषिकेश मुखर्जींनी नमकराम केलं, जी एक्झॅक्टली बच्चन साहेबांनी ह्याला टेक ओव्हर केला, खन्ना साहेबांना. ते जंक्शन ते ॲक्च्युली. त्याच्यात ओम शिवपुरीच्या तोंडी एक वाक्य आहे, याचा अपमान झाला आहे कामगार सभेत बच्चनचा. ते घरी येतात आणि ते राग सगळा झालेला आहे. आणि ओम शिवपुरी ऑब्झर्व करतो आणि त्याला तो म्हणतो की आज जे तू ह्युमिलेट झालायस ते लक्षात ठेव, ती तुझी ताकद आहे. दॅट इज द पॉवर. मग हे सगळं जे साचलेलं असतं ना, ते तुम्हाला फ्रेश रोल जेव्हा मिळतो तालमीतला, मग 1 महिना तालीम आहे आता, आणि मग प्रत्येक गोष्ट विचारायला मिळणार आहे तुम्हाला डायरेक्टरना, एक एक वाक्य करायचं आहे, मुवमेंट ठरवायचे आहे, डायरेक्टर ठरवणार आहे. आणि मग तेव्हा ते निघतं बाहेर सगळं. तो कुठला होता? दीपस्तंभ. आणि तिथे तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही मग, कारण ते सगळं साचलेलं असतं. मग म्हणजे उपाशी माणूस जसं मग करतो ना, तसं आहे की मला वाटतं निवड भूमिकेची तुम्हाला सुरुवातीला करायला मिळत नाही, पण तुमच्याकडे नंतर जी फ्रेश भूमिका पहिल्यांदा येते ती मात्र तुम्ही मग खूप चांगली करू शकता या सगळ्या रिस्ट्रिक्शन्समुळे, असं मला वाटतं. आता मी दीपस्तंभाच्या पण पुढे जाते काही वर्षांनंतर, की जेव्हा तुम्हाला निवड करायची त्यावेळेला, किंवा एखाद्या व्यक्तीने, एखाद्या कलाकारांनी भूमिका निवडताना त्यात काय पाहावं, असं एक सर्वसाधारण. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी लेंथ कधीच पाहिली नाही. सुरुवातीला तर काही काळ मी असं झालो होतो की अरे गिरीशला विचारतो कुठला रोल करतो, असं झालं होतं मला. लेंथ मी नाही पाहिली. माझे जे आदर्श होते, बलराज सानी म्हण, मोतीलाल म्हण, नसिरुद्दीन शाह म्हण, किंवा यांचे रोल्स मी जेव्हा पाहायचो तेव्हा असं वाटायचं की यांनी लेंथ काहीच नाही केलेली आहे. पण एखादं फटकन एक एंट्रीवाला नसिरुद्दीन शाहचं कॅरेक्टर तुम्हाला आयुष्यभर, माईक लोबो नावाचा एक त्यांनी तो अल्कोहोलिक इन्स्पेक्टर केला होता कुठल्या अर्थमध्ये, तो अजून लक्षात आहे आपल्या सगळ्यांच्या. क्वालिटी मॅटर्स असं मला वाटतं. पण क्वालिटी म्हणजे काय त्या रोलला शेड्स पाहिजे, ते तो रोल काहीतरी करणारा पाहिजे, आणि करणारा नसेल तर तुम्ही त्यात काहीतरी केलं पाहिजे, असं की तो लोकांच्या लक्षात राहायला पाहिजे की अरे ह्याच्याशिवाय नाही होऊ शकत आहे. म्हणजे मला असं वाटतं की कुठलंही काम रादर की तुम्ही अशा ह्यानी करा की ते जीवन मरणाचा प्रश्नासारखं करा ना तुम्ही, की ते जर नाही केलं तर मी मरून जाईल की काय, लाईक ऑक्सिजन. म्हणजे ऑक्सिजन घेतला ना तर मी मरू शकतो, कोणाविना काही अडत नाही खरं तर. पण तुम्ही नाहीत म्हटल्यानंतर 2 क्षण पॉज तरी गेला पाहिजे. अरे बापरे गिरीश नाही, आता काय करायचं, असं कुठलंही काम करा असं मला वाटतं. मग ते काही असो, मग तुम्ही मैत्री करा, तुम्ही काय नाटकात काम करा, तुम्ही घर झाडा, तुम्ही आवरावरी करा, तुम्ही पत्र लिहा, तुम्ही काही करा, ते इतकं मनापासून करा की समोरच्याला वाटलं पाहिजे यार क्या बात आहे यार, हे करावं तर गिरीशने करावं. असं प्रत्येकाने केलं तर ते असतं असं मला वाटतं कुठलाही रोल करताना. आता ह्याच्या थोडंसं पुढे
मी तांत्रिकदृष्ट्या प्रत्येक टप्प्याकडे जाणार आहे पण त्याच्या आधी हातात स्क्रिप्ट आल्यानंतर तालमी सुरू होण्यापूर्वी हा जो आपल्याकडे काळ असतो मधला, त्याच्यात तुम्ही भूमिकेचा विचार कसा करता किंवा स्क्रिप्टवर काही काम करता, रिसर्च करता, असं काही? मी पूर्णपणे दिग्दर्शकावर विसंबणारा नट आहे, दिग्दर्शकाचा नट आहे. ॲट द सेम टाइम मला पण अनेकदा ते वाचून, मला असं वाटतं आमच्या वेळी कम्प्युटर्स नव्हते. मी 10वीत असताना पहिल्यांदा मोनो टेप रेकॉर्डर ऑपरेट केला आणि आताची मुलं पहिलीत असताना कम्प्युटरचा कीबोर्ड पण नाही, आता माऊस ब्यूसच ऑपरेट करतात. इतकं सगळं बदललं आहे. पण म्हणजे नंतर मला कळलं ते असं की एखाद्या प्रोग्रामिंगसाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी सगळ्या गोष्टी फीड केल्या जातात कम्प्युटरला आणि मग काहीतरी रिझल्ट मिळतो आपल्याला. तसंच ह्युमन ब्रेनचं असतं. म्हणजे एखादी भूमिका, त्याचं वय काय, त्याचं शिक्षण काय, त्याचं इकॉनॉमिकल स्टेटस काय, त्याचे शेजारी कोण राहतात, त्या नाटकाच्या अनुषंगाने जे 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 लिहिलेलं आहे ते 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 तुम्ही त्याला जर का देत गेलात तर तो तसा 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 द्यायला लागतो तुला. आधी तो गिरीशोकसारखा वागत राहतो, मग हळूहळू तो स्वतःलाच सांगतो की तू गिरीशोक होतोयस. त्याचं शिक्षण BAMS नाही आहे, तो BCom झालेला आहे. त्याच्या तोंडात काहीतरी अकाउंटमधले शब्द असू शकतात की काय असतील का. तो बँकेत काम करतो, त्याची बायको आहे ती अगदीच गावाकडची आहे, एक्झाम्पल घेऊ आपण. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही त्याला द्यायला लागलात आणि बोलताना ती वाक्य बोलायला लागलात की आपोआप तो जो फीड केलेला प्रोग्राम आहे म्हणा, ते नंतर आपल्याला कळलं. आता प्रोग्राम या गोष्टी नंतर कळल्या, पण ते जे काय असतं ते तुम्हाला टपल्या मारायला लागतं आणि सांगायला लागतं की असं नाही रे, असं असेल, किंवा हा शब्द असा बदलून बघ ना, असा. आणि लेखक दिग्दर्शकाच्या संगनमतानीच ते मी करत आलो आत्तापर्यंत की मला नाही आवडत, मला शक्यतोवर लेखकाची वाक्य बदलायला नाही आवडत. कारण लेखकांनी ते लिहिताना काहीतरी त्याला एक, म्हणजे आता गडकरींची वाक्य तर तुम्ही बदलताच येत नाहीत. एक शब्द जरी बदलला तरी ते एखाद्या टेबलचा खिळा निघाल्यासारखं ते असं व्हायला लागतं. इतकी ती वाक्य बॅलन्स्ड आहेत. किंवा आत्र्यांची वाक्य, किंवा पुलंची वाक्य, कानेटकरांची वाक्य, मयेकरांची वाक्य. आता तसे लेखक नाही आहेत. आता खूप बोलीभाषा किंवा फ्लेक्झिबल लिहिणारे लेखक आले. पण तरीसुद्धा त्यांनी जर का काही शब्द वापरला असेल तो तुम्हाला उच्चारता येत नसेल म्हणून तुम्ही बदलत असाल तर नका करू, असा मताचा मी असतो. कारण त्याला काहीतरी तो शब्द तिथे आवडलेला असतो, दिसलेला असतो. आणि असं तुम्ही करत गेलात की मग तुम्हाला तो, म्हणजे आमच्या भाषेत आम्ही त्याला भाऊ सापडणं म्हणतो. तर तो भाऊ सापडतो एक दिवस, कधी कधी प्रयोगानंतर सापडतो, 10व्या प्रयोगाला सापडतो. एखाद्या सीनला आधी सापडलेला असतो, एखाद्या सीनला सापडलेला नसतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर सुखांशी भांडतो आम्हीला, एका सीनला मी चिन्मय होतो आणि चिन्मय मी होतो, असा एक सीन होता जो फारच वेगळा लिहिला होता अभिरामने. आणि आम्हाला तो वाचताना काही केला कळत नव्हता. अगदी रंगीत तालमीच्या सुमारास आम्ही शेवटी हतबल झालो दोघंही आणि अभिरामला बोलवलं. म्हटलं अभिराम तुला काय अभिप्रेत आहे ते वाचून दाखव आम्हाला. आणि त्यांनी वाचून दाखवलं आणि खटकन भाऊ सापडला दोघांना. तर तो क्षण जो असतो ना, इट्स लाईक असं असतो. पण अनालिसिस करू शकाल की त्याच्या वाचनामुळे काय झालं, त्याला एक्झॅक्टली काय म्हणायचं, त्या टोनल हे आणि ह्या व्हेरिएशन्स दिसल्या आम्हाला. त्या आम्ही करू शकत नव्हतो कारण त्यांनी लिहिताना त्या इमॅजिन केल्या होत्या. त्यांनी तो LSDN असल्यामुळे, थिएटरचा माणूस असल्यामुळे, लेखक असल्यामुळे, त्याला ते काय म्हणायचं ते माहीत असल्यामुळे त्यांनी ते तसं परफॉर्म करून दाखवलं आम्हाला वाचनात. आणि आम्हाला खटकन कळलं. एकदा कळलं म्हटल्यावर मग आम्हाला तुम्हाला कळलं, म्हटलं हो कळलं, म्हटलं ओके मग आता बघ. आणि मला हेच. पण ते एक क्षण असतो तो सापडायला. आता जसं अभिनेत्री नावाचं नाटक होतं आणि त्यात मी प्रोड्युसर झालेलो होतो नाटकाचा, आणि मला ते सापडत नव्हतं. तो प्रोड्युसर्सचे मी सगळ्या बॉडी लँग्वेजेस आठवून पाहिल्या. सुधीर भट कसं वागतो, मोहन वाघ कसे वागायचे, मोहन तोंडोळ कसे वागायचे, कसं बोलायचे, काय करायचे. तर ते कुठेतरी एकदा मला पटकन एक म्हण म्हणायला गेलो मी, आणि ती म्हण मी उलटी म्हटली चुकून, आणि तिथे मला भाऊ सापडला. आईला म्हटलं हे असे असतात ना, ते 17 गोष्टी डोक्यात असल्यामुळे ते धांदरटपणा करतात बरेचदा. आणि तो नाव सोनूबाई, तेलही गेलं तुपही गेलं, असं काहीतरी तो मिक्स करायचा. तर ते कॅरेक्टर सापडलं मला तिथे की हा माणूस त्या म्हणी मोडतोड करेल. आणि नंतर तेच त्याचं काय व्यवच्छेदक लक्षण झालं नंतर की तो आईला डॉक्टर जे काय म्हणी इकडच्या तिकडे करतो ना, तर ते कॅरेक्टरचं एक गंमत होते मग तिनं. तर तसं ते कधी सापडेल, काय सापडेल, तुम्ही काहीच सांगू शकत नाही. सो